अरे बाप रे बाप, केवढा उन्हाळा! जसजशी माणसांची लोकसंख्या वाढत जाते तसतसा हा उन्हाळा वाढत जातो. जर आपल्याला पर्यावरणाचा समतोल राखायचा असेल तर प्रत्येक माणसाने किमान एक तरी झाड लावलंच पाहिजे. मी बघा किती झाडं लावली आहेत. हा बघा, हा आहे लिंबाचा झाड, हे आहे फणसाचे झाड आणि इकडे तर पहा, आंबा, जांभूळ, बदाम, जाम असे वेगवेगळे झाड मी लावले आहेत. मी तरी किमान 10 तरी झाडे लावली आहेत. तुम्ही किती लावले आहेत याचा विचार करा. याच्यावरच मी एक कविता बोलून दाखवत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे एक तरी झाड लावूया. गुलाबी थंडी सरून गेली, सुरू झाला तप्त उन्हाळा. गुलाबी थंडी सरून गेली, सुरू झाला तप्त उन्हाळा. संतप्त सूर्याचा चढला पारा, छायेसाठी जो तो शोधे वृक्षाचा आसरा. शुष्क कोरडी उष्ण हवा, तप्त जमीन कोरडा गला. उजाड रान घामाच्या धारा, जो तो शोधे शीतल वारा. जो तो शोधे शीतल वारा. पशु पक्षी मनुष्य प्राणी प्रत्येकाची स्थिती दिनवाणी. पडू दे देवा पाऊस पाणी, वाट पाहे हरेक चातकावानी. अशा या परिस्थितीला आपण जबाबदार आहोत. पर्यावरणाचा समतोल राखायला कमी पडलो आहोत. चला आता तरी बदलूया, प्रत्येकाने एकतरी झाड लावूया. झाडे लावू, झाडे जगू, नंदनवन फुलूया. नेसू दे हिरवा शालू, वसुंधरेला सर्व इथेच बनवूया. पण आधी एकतरी झाड लावूया. शेतात मल्यात पडू दे पाणी, शेतात मल्यात पडू दे पाणी, तृप्ती लाभो मनोमनी. सूर निसर्गाचे पडू दे कानी, सारे गाऊया पाऊस गाणी, सारे गाऊया पाऊस गाणी.